6 डिसेंबर 2006 माझे वडील गेल्यानंतर 2007 माझी अवस्था अशी होती की मला माझ्या पाहुण्यांनी सांगितलं की आता काय करणार, तुझं जास्त शिक्षण पण झालं नाही, घर प्रपंच कसा चालवणार, तर माझ्याकडे तू नोकरीला म्हणजे सुपरवायझर म्हणून साईटवर चल, 10-15 हजार रुपये तुला उपकार म्हणून पगार द्यायला तयार होते. पण त्यावेळेस मी ठरवलं की नोकरी करायची नाही. आज त्या ठिकाणी मी 3000 लोकांना आणि महिन्यात 3 कोटी रुपये पगार करतो. तर मी त्यावेळेस ती 15,000ची नोकरी स्वीकारली असती तर आज हे घडलं नसतं. 2007ला आयुष्याची सुरुवात करताना आपल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला घरी एक ट्रॅक्टर होता आणि ट्रेलर होता म्हणून टोळी आणि ट्रॅक्टर केला. आज त्याच विठ्ठल कारखान्याचा चेअरमन आहे.